आणि याच एकूण इंधन स्वस्ताईवरती राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. इस तरह से केंद्र की सरकार ने एक्साइज कम करके 5 रुपए पेट्रोल पर और 10 रुपए डीजल के दाम कम किए हैं. ये पूरी तरह से जो लूट का खेल चालू था, भारतीय जनता पार्टी डर के मारे इन्होंने ये लूट बंद की है. और निश्चित रूप से जिस तरह से उपचुनाव में बीजेपी हारी, 15 रुपये 20 रुपये पेट्रोल पंपावर दुबारा होऊन समोर मोदींचं होर्डिंग लागलेलं असतं, त्यांच्याकडे बघतात आणि मोदी आशीर्वाद देतात आम्हाला मत दिल्याची किंमत चुकवा, पण ठीक आहे. हे दिवस जातील 2024 साली. चंद्रकांत पाटील म्हणतात की फक्त प्रत्येक विषयात केंद्राकडे बोट दाखवण्याचं काम करतात. हा, केंद्राकडेच बोट दाखवावं लागेल ना. पेट्रोल डिझेलचे भाव काय राज्य सरकार वाढवत नाही कोणतं, मग हिमाचलचे मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनी कोणाकडे बोट दाखवलं? त्यांनी बोट दाखवलं म्हणून त्यांची बोटं छाटणार का तुम्ही? तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना भाजपचे, तुम्हीच मायबाप आहात ना केंद्र सरकार. धोरणात्मक निर्णय देशासंदर्भात आर्थिक हे तुम्हीच घेता, मग बोट कोणाकडे दाखवायचं? अमेरिकेकडे दाखवायचं, बायडनकडे दाखवायचं, कोणाकडे दाखवायचं? की फ्रान्सच्या राष्ट्रपतीकडे दाखवायचं? सर, पेट्रोल डिझेल के भाव 5-10 रुपये महाराष्ट्र सरकार पण व्हॅट कमी करेल का? नाही, या संदर्भात आता चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र सरकारनं सतत लोकांच्या महागाई संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपण पाहिलं असेल की आमच्या युवा सेनेनं सुद्धा त्या दिवशी राज्यभरामध्ये मोठं आंदोलन केलं, सायकल रॅली काढली, परत केलं. पण शेवटी केंद्र सरकार हे ज्या सगळ्या गोष्टीला जबाबदार असल्यामुळे तेलाच्या किमती, पेट्रोल डिझेलच्या भाववाढीतून किती पैसे कमावे? बेहिशोबी पैसे कमवले केंद्र सरकार, बेहिशोबी. तुम्हाला हिशोबी करता येत नाही. अमुक लाख कोटी असे आकडे आले, 127 लाख कोटी वगैरे असे आकडे आलेले आहेत काही ते. आणि आता 5 रुपये कमी करता, फक्त 5 रुपये. 25 रुपये कमी केले असते, 30 रुपये कमी केले असते, तर भारतीय जनता पक्षाचे लोक सांगतात तसं मोठं मन दिसलं असतं. आणि मोठ्या मनाची गोष्ट आम्हाला तुम्ही सांगू नका. तुमचं मन मोठं नाही, कुसकं आहे, सडकं आहे. दिवाळीला असे शब्द वापरू नयेत, पण नाईलाज आहे. भाजपचे नेते म्हणतात की दिवाळी आज साजरी होते, पाडवा 1 जानेवारीला साजरा होणार, कोविड सोबत राज्य सरकारला सुद्धा मुक्त करणार महाराष्ट्र. करू द्या. आता नवीन तारीख काय पडली आहे? 1 जानेवारी. बरोबर, ठीक आहे, मी लिहून ठेवलंय कॅलेंडरवर 1 जानेवारी.